जिताडवा आणि 2 पापलेट आहात मोठी आणि प्रॉन्स पण ते टायगर प्रॉन्स आहेत. तंदुरी आहे फुल. त्याच्यानंतर हे प्रॉन्स शॉर्ट आहेत जे ह्यांच्याकडे गावतात. स्टफ पापलेट आहे भरलेलं सगळं स्टफिंग अक्षरशः भरलेला आणि टायगर प्रॉन्स तंदुरी. कसलो पीस आतो बघा बापरे. आणि लगेच तुटले बापरे लय शिजली. प्रॉन्स भरलेले आहेत आणि हा आहे पापलेट मस्त अगदी भाजलेला. थाळीची प्राइस आहे 520 रुपये. तर आता दुसऱ्या थाळीकडे आम्ही येतो. चिकन सुक्का हा बघा आणि जर तुकडो त्याच्यात थाळी घेतल्यावर थोडीशी प्रॉन खाते थोडीशी भाकरी खाते आणि नंतर भाताने सोलकढी. सिझलिंग ब्राउनी त्याच्यानंतर जांभूळ शॉर्ट्स आणि आहे गुलाबजाम विथ आईस्क्रीम. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओ. तर मंडळी ठाण्याच्या मिहाय कोळी रेस्टॉरंट का सी फूड रेस्टॉरंट आणि थंय 2 थाळीवरती 1 थाळी फ्री अशी जबरदस्त ऑफर आहे. आणि त्या ऑफरचो लाभ घेऊसाठी ह्या सर्व लाभार्थींका घेऊन मी आता ठाण्या का 3 पेट्रोल पंप जंक्शन 5 पाखाडी का आम्ही जातो आणि थयच आमचा मिहाय कोळी रेस्टॉरंट आहे. तर चला लेट्स गो गाईज. तर मंडळी आम्ही आता डोंबिवली स्टेशनवरून ट्रेन पकडलो ठाण्या का इलो आणि ठाण्यावरून रिक्षा पकडून आम्ही 5 पाखाडी 3 पेट्रोल पंप का जातो. चला लेट्स गो गाईज लेट्स गो. तर मंडळी हय 3 पेट्रोल पंप हे बघा 3 पेट्रोल पंप जंक्शन आणि हय मिहाय कोळी आहे. ह्या बघा तुम्ही बघू शकता त्याच्या बाजूकच हा मिहाय कोळी. तर आता थंय जातो रोड क्रॉस करून आम्ही थंय जातो मिहाय कोळी. हे गाडीओ बघा गाडीओ तोडशाल लोकांच्या नाही तर मंडळी आम्ही फायनली मिहाय कोळी का येऊन पोचलो. आणि हे बघा आहे होडीत बसलेले आहेत. होडी चालवतात जिया आणि भावी आणि दीपाली मॅडम आहे बघतात. लक्ष ठेवणार भावी यावर बोट बरोबर चालवतात की नाही. आणि आहे नाकवा नाकवीन पण आहात तुम्ही बघू शकता. ॲम्बियन्स बाहेरच एवढा भारी आहे तर आतमध्ये पण बघूया किती भारी आहे. आता चला होडिओ चालवत राहतास की काय तुम्ही. चला चला. अरे बापरे तर कोयता लावलेला बघ कोयता. दीपाली हात कापा ना तुझो खाली पकड. अरे मोठी का पकड ना. हात कापलो तर धार नाही धार हा बाबा कसला कोयता आता बघ लावलेला. तर मंडळी आम्ही 11:15 वाजताच एंट्री मारलो त्यामुळे हे कोण नाहीत कारण आमका लय शूट करूच असता त्यामुळे आम्ही लवकरच एंट्री मारतो खयच्याही हॉटेलात. तुम्ही बघू शकता या ॲम्बियन्स हे बघा आणि मोठा अगदी ऐस पैसा हे बघा काय आतमध्ये. हां आतमध्ये बसूया. ह्या साईडला पण त्यांच्या ह्या बघा इकडे पण सिटिंग व्यवस्था हे बघा थैसून थैसून हय नाचतात कोण नाही आहेत म्हणून यांची चालू आहे. कोण असली काय गपचूप बुक गिळून गप बसतात कोण असला काय आता नाचतात. प्लस यांचे काय आहेत मसाले पण आहेत वाटतं आहे बघ विकूक ठेवलेले. मिहाय कोळी प्रॉन्स राईस मिक्स हे बघ क्रॅब मसाला हे काय वडापीठ हां वडेपीठ हे पण आहे अवेलेबल आहेत. आणि कोळी गीता लावलेली आहेत. कढाई मस्त आहे तांब्याची. तर खाय बसतो आपण ह्याच टेबलावर. मासे आम्ही विचारलो फ्रेश मासे आहात काय तर अक्षरशः टेबलावरती हाणून ठेवल्या ना. हे बघा ताडवा आणि 2 पापलेट आहात मोठी आणि प्रॉन्स पण ते टायगर प्रॉन्स आहेत लय मोठी आहेत. तर आता हे तुमका काय काय हवा सांगा ह्याच्यातला. प्रॉन्स आणि पापलेट जिताडा नको ना दीपाली तुका जिताड हवं. प्रॉन्स हवे ते प्रॉन्स बघून एवढे मोठे दीपाली म्हणता प्रॉन्स राहणार म्हणून. आणि पापलेट आम्ही घेतो स्टफ पापलेट होय ना चालेल ना. स्टफ पापलेट सांगूया आणि शॉर्ट्स प्रॉन्स शॉर्ट्स. तर मंडळी हाय आता आमचे स्टार्टर इलेले आहेत आणि आम्ही तुमका स्टार्टर दाखवतो. तर हाय काय काय पहिला दीपाली सांगू शकतास काय. चिकन तंदुरी आहे फुल. त्याच्यानंतर हे प्रॉन्स शॉर्ट आहेत जे ह्यांच्याकडे गावतात. स्टफ पापलेट आहे भरलेलं सगळं स्टफिंग अक्षरशः भरलेला आणि टायगर प्रॉन्स तंदुरी. तर असा या भरगतचा आम्ही स्टार्टर मागवलो तुम्ही बघू शकता. आणि माझ्या तोंडात पाणी येईल बोलू पण होत नाही. या तंदुरीचा वास जो आहे ना एक नंबर हा स्मेल एकदम भारी वाटतं. त्याच्यानंतर हे शॉर्ट्स तर काय बाबा भारीच दिले ना ग्लासात भरून दिलेले
त्याच्यानंतर पापलेट तर लयच भरलेला हा बघा. आणि हे तंदुरी प्रॉन्स तंदुरी आहेत जे टायगर आहेत मोठे मगाशी आम्ही बघितलं बघ ते आहेत. तर हे सर्व बघून आता माका तर काय रोग होत नाही, तर आता आम्ही हे तुटून पडतो. लेट्स गो. हे काय शॉर्ट्स पहिलं तो चेयान तंदुरीवर हात मारलाय. ज्याने प्रॉन्स शॉट खाऊ सुरुवात केल्याने कसे होते रे. आणि ते हत भारी आहे ना, असे ग्लासात भरून दिलेले आणि त्याच्यात चटणी पण आहे, त्याच्यामुळे ती एक चव लागतात. एका हे बघ हे आहे सॉस होते, टोमॅटो सॉस आहे आणि हे डीप फ्राय केलेलं आहे. हे बघ त्यामुळे एका टेस्ट आहे ती अशी बुडवायची येतात टोमॅटो सॉस बरोबर. ते कुरकुरीत आणि भारीच होतं. हे मम्मीला एक ठेवा. एक ठाईल्याने चला हे का हात नाही लाव अजून. आणि तुम्ही हे बघू शकतास. हे बघा तंदुरी बघ कसली मोठी आहे ती. आणि मी एक खाल्लंय एकदम सॉफ्ट शिजलेली आहे. हा आता मी घेते. अहो कसलो पीस हा तो बघा बापरे. आणि लगेच तुटले बापरे लय शिजली एकदम सॉफ्ट शिजला. पीस पण मोठे आहेत. हो हो लय मोठे पीस आहेत. हो सुके नाही म्हणजे एका ना ज्युसी आहे. बटर लावल्यामुळे ना एकदम ज्युसी झाला. आणि याची ही आहे ना ग्रेव्ही एका लावलेली आहे ना ती पण भारी आहे. बघू शकता की बघ. आणि शिजलं पण एवढं भारी आहेत ना. पापलेट चिकन द्या. तर मंडळी हाय दीपाली मॅडमने पापलेट खाऊक सुरुवात केली ना. आणि तुम्ही पापलेट स्टफ पापलेट बघू शकता. अक्षरशः सर्व भरलेला आतमध्ये प्रॉन्स भरलेले आहेत. आणि हा आहे पापलेट मस्त अगदी भाजलेला कुरकुरीत. आणि दीपाली हा बघ काढून काढून खाता स्टफिंग हां प्रॉन्सचा. आणि ते का मसालेदार असल्यामुळे एक चव आहे मस्तपैकी लय भारी लागतात. आणि हे ट्राय केलं का दीपाली? तू काय एक ठेवलेला तो ट्राय कर एकदा. तुका आता काय पापलेट आवडलं तर तू कशा ह्या करतास? हा फ्रेश आहे बारीक हे पडले म्हणजे मस्त आतमध्ये. त्याच्या आतमध्ये सर्व मसालो हा ना तो मुरलो बारीक पडले. आपण हो शॉर्ट्स प्रॉन शॉर्ट्स हे का चव आहे म्हणजे कसा तो सॉसची पण चव आहे प्लस हे डीप फ्राय केलेले आहे त्यामुळे एक अशा म्हणजे भजी कशी तळतं तशी लय भारी लागली. कवग्या पण इलेल्या तुम्ही प्रॉन्स यांच्याने हे संपवले आणि तंदुरी प्रॉन्स ती पण भारी लागले. आणि शॉर्ट्स तर त्यांचे भारीच आहेत. मागच्या वेळी पण आपण इलं होतो तेव्हा शॉर्ट्स खाल्लं होतं. तर मंडळी मी आता आहे चिकन तंदुरी खात आहे. हो अक्षरशः भातासारखं खात आहे. असा शिजला एकदम मस्त सॉफ्ट अगदी शिजला. हा बघा भातासारखा खात आहे. हा बघा ज्युसी एकदम. हा बघा जबरदस्त होता. म्हणजे त्या तंदुरी चिकन होता तो पण मस्त शिजलेला होता. त्या स्टफ पापलेट पण भारी होता. शॉर्ट्स चांगले होते. आणि सर्वात जास्त मला आवडला तंदुरी चिकन इंका शॉर्ट्स. पापलेट पण भारी होता. स्टफ पापलेट तर दीपाली गावाला कारण मी कमी खाल्लंय. उरलेला ह्याचा वरचा आम्ही खाल्लं बाकी ह्याच्याने. तर म्हणजे तुम्ही खायची 3 मागवलास ना थाळी तर ते का दोघांचे पैसे भरायचे एक तुमका फ्री होणार. म्हणजे खायची मागवू शकता असं नाही की चिकन व्हेज काही फिशचा मागवा चिकनचा मागवा व्हेज मागवा. तर आम्ही आज काय केलं एक व्हेज मागवलं. म्हणजे व्हेजमध्ये काय काय व्हरायटी आहे का बघून मिळालं आमका. आणि ती म्हणजे दीपाली खाणार आहे. त्याच्यानंतर आम्ही तिघं खाणार आहोत. एक चिकन थाळी आणि एक प्रॉन्स थाळी ते आम्ही तिघं मिळून खाणार. असे टोटल आम्ही 3 थाळी मागवलं. 2 थाळी आम्ही दोघे खाणार आणि 1 थाळी दीपाली खाणार. तर बघूया कशी थाळी आहे आणि त्याची प्राईस काय आहे तर सर्व तुमका आम्ही सांगतो. आता हे साफ करून सांगतो. जरा लय झाला जरा विश्रांती घेऊया ना. 5 मिनिटाचा ब्रेक घेतो आम्ही कारण झाला आता लय जरा जिरवून येतो आणि नंतर मग बाकीच्या थाळींवर तुटून पडतो. ॲक्च्युली 3 स्टार्टर मागवू होते आम्ही 4 मागवले हवऱ्यासारखे. तर म्हणजे हे साफ करून सांगतो आणि आम्ही नंतर थाळीव मागवतो आणि त्याची प्राईस पण सांगतो. तर मंडळी हाय आम्ही आता 3 थाळीव मागवलं
म्हणजे 2 आम्ही मागवलो आणि त्याच्यावर 1 फ्री आहे. तर असे आम्ही 3 थाळीઓ मागवलं आणि 3 थाळीઓ हा इलेल्या तुम्ही बघू शकता. हे बघा, हा चिकन थाळी, त्याच्यानंतर प्रॉन्स थाळी आणि हा व्हेज थाळी. तर असे भरगतचं 3 थाळीઓ आहेत आणि ह्या 2 थाळीचेच आमका पैसे भरूच्या. तिसरी थाळी बिलकुल मुफ्त, एकदम फुकट आमका. तर ते 1 थाळी फुकट खाऊसाठी आम्ही पैसे घालव गेलेले आहोत. तर मंडळी ह्या थाळींतून काय काय स्पेशल आहे आता सर्व आम्ही तुमका दाखवतो. प्लस त्याची प्राईस काय आहे ती पण आम्ही सांगतो. जिया का आमच्या झोप येतात, कारण काल 12 वाजता झोपला आणि सकाळी 9 वाजता उठलेला. तर हे काय हा दीपाली सांगू शकतस ना तू? या चिकन थाळी, भात आहे याच्यात, भरगतचा भात, वडे मोठे आहेत वडे, सुखा चिकन, ग्रेव्हीवाला आहे चिकन, चिकन रस्सा, नंतर सोलकढी, अंडा, चटणी, अर्धा कवाटा, आणि चटणी, कांदा टोमॅटो आणि ह्या थाळीची प्राइस आहे 520 रुपये. तर आता दुसऱ्या थाळीकडे आम्ही येतो आणि ही थाळी हा प्रॉन्स थाळी आणि ते आमचे जिया सांगणार आहे. जिया समजत ना काय हा आता सांग बघू. प्रॉन्स फ्राय, ओके, सार आहे का? काय आता बघ जरा काय आहे बघ. प्रॉन्स कढी आहे. ओके. आणि पण ती ह्याच्यात आपल्यासारखी लाल वाटपात बनवलेली आहे, मिरच्यात बनवले. सोलकढी, आणि हे काय जवळा, बटाटा आणि वांगा. तर असं आहे ह्याच्यात वांग, नाहीतर सुकं चटणी असतात. तर ह्याच्यात आता म्हणजे वांगा, हा बटाटा आणि जवळ. तर असा मस्तपैकी गरगरीत केलेला आणि कांदा टोमॅटो चटणी आणि भाकरी, 1 भाकरी आहे. तर असा ह्या भरगतचं अशी ही प्रॉन्स थाळी आहे आणि हा व्हेज थाळी. आणि ह्याची प्राईज आहे, ह्या थाळीची प्राईज आहे 630. आणि आता लास्ट आहे व्हेज थाळी. आणि भावी आमचा जास्त एक्सायटेड आहे कारण त्याच्यात भलो मोठो गुलाबजाम हा तुम्ही बघू शकता. हे बघा एवढं मोठं गुलाबजाम. हा सांग. ही चटणी आहे ग्रीन वाली, काय कांदा लिंबू आणि कुठली कोथिंबीर आहे, गुलाबजाम, सोलकढी, डाळ, कुठली भाजी, पावट्याची भाजी आहे ती, वालाचा बिरडा हा, आणि ही मेथीची भाजी हा, आणि 2 चपाती आणि भात आणि पापड. हे व्हेज बरोबर पापड इलेलो, तो पण भलो मोठो पापड हा आणि भात पण क्वांटिटी जास्त. आणि हे तुम्ही बघू शकता व्हेज थाळी खरंच मस्त. आणि ह्याची प्राईस किती आहे ते पण, याची प्राईस 380, म्हणजे सर्वात स्वस्त आमची व्हेज थाळी. आणि सर्वात महाग थाळी आहे प्रॉन्स थाळीमध्ये काय हा प्लस ह्याची प्राईस. तर ती सर्व तुमका आम्ही सांगलं. आणि आता त्याची चव कशी आहे ती आम्ही सांगतो, कारण आता तोंडात पाणी सुटला. या माका चिकन, ह्या सुका चिकन माका पुन्हा होता मागापासून, तर त्याचा मी आढावा घेत आहे, आढावा बैठक घेत आहे मी माझी. तुम्ही आता जरा वेळ थांबा, आढावा घेतो आणि तुमका आम्ही कळवतो. आमच्या दोघांची हाईट एकच आहे. हो हाईट एकच आहे. केल्याने भावी तुका काय हवं हे मी आहे बघतोय. भावी तुका काय हवा आहे प्रॉन्स होय तर प्रॉन्स घे, व्हेज हवा तर व्हेज घे, भाकरी ते का अर्धी दे, भाकरी ते का अर्धी देते का तोडून, अर्धी खावा. खाल्ल्याने प्रॉन्स खाल्ल्याने ते. आणि मंडळी हे आता मी चिकन पहिले तुमचा रिव्ह्यू देते चिकनचा. वाटून खातात ते, आज वाटून खात त्यांना ते वाटून घेऊ देत. तोपर्यंत मी तुमका चिकनचा रिव्ह्यू देते. आणि हा आहे चिकन हा सुक्का, पहिलाच मी घेत आहे चिकन सुक्का. हा बघा, आणि जर तुकडो त्याच्यात चव जबरदस्त हा. चिकन ना मुरलेला अक्षरशः, तर मसाल्यांतून ना अक्षरशः मुरलेला आहे. हा बघ, हा बघ एकदम सॉफ्ट शिजला आणि मुरलेला. तर ह्याच्यात बघतोय ग्रेव्हीवाला. चिकन एकदम सॉफ्ट शिजलं, प्रश्नच नाही. भारी. हा म्हणजे तेलकट नाही काय नाही, साध्या माणसा का म्हणजे डाएटवाल्यासाठी हा, म्हणजे जो डाएट बिएट करत नाही, त्याला चव हवी त्याच्यासाठी मग ह्या चिकन सुक्का. कारण ह्याची चव आहे ना ते अक्षरशः नेक्स्ट लेवल आहे.
जबरदस्त सुका चिकन आणि त्याच्यात तुम्ही कांदो खाऊ शकता. त्या काय करतात काय झालं तुका? काय खाल्लंस? काय खाल्लं जिया? प्रॉन्स सगळे संपवलंस प्रॉन्स ते. भाविका काय दिलंस? दोघांना एक थाळी फ्री म्हणायच्याने हे केले वाटतं, शेअर करून खाल्ल्याने. आणि वडे पण भारी लागतात आणि सुका चिकन भारी आहे. दिसताच कलर भारी ना. चव भारी आहे, मसाले भारी आहेत त्याचे, टोमॅटो पण भारी आहेत. काय ठाण्याच्या भाजी मंडळीत पण येते. टोमॅटो घेऊन जाऊया आता ना विकतात. ठाण्याचे टोमॅटो चांगले असतात, चव आहे. जियान जेव काय भावी काय दिला जियान? भावी प्रॉन्स दिले. हा प्रॉन्स. मी आता माझी व्हेज थाळी वाट बघता, मी जेवते बघा. तर हाय दीपालीनं आमच्या व्हेज थाळी खाऊक सुरुवात केल्या ना. हे बघा, आणि ह्याच्यात मला वाटतं पदार्थ जास्त दिसतात. दोन भाजी, वालाचा भिरडा, ह्या बघा मूड काढलेले आहेत का? होय, आणि सोललेले आहेत मस्त अगदी वालाचा भिरडा. शिजले आणि शिजली पण मस्त आहे. बघा काय काय दरदरले असते. मेथीची भाजी आपल्यासारखीच कापून बनवलेली आहे. नाहीतर मोस्टली घाटावरचे लोक वगैरे असतात ना, ते असेच असे म्हणजे मोडून टाकतात, फक्त असे कापत नाही. खोबडा पण आहे, खोबडा. हा, मग आपल्या मालवणी पद्धतीतच बनवलेलं. डाळ कशी आहे बघ, डाळ ती भाताबरोबर खायची ना. मेथीची भाजी टेस्टी आहे, टेस्टी आहे. हा, डाळ पण एकदम घट्ट. मेथीची भाजी घ्यावा, मस्त जा. ती आपल्या मालवणी सारखी बनवलेली. श्रावणात ना जास्त व्हेज घ्यावा. व्हेज घ्यावा, ही थाळी मस्त फायद्यात घ्या दिसतात. आणि गुलाबजाम पण बघ केवढं आवतो, डरडरीत फुगलेलो अगदी मस्त झाले. जी का आमच्या सांगूक नको. सोलकडी आणि भात, ह्या बघा ठरलेलो मेनू हा रोजचो आमच्या. घे सोलकडी घेतल्यावर थोडीशी थोडीशी भाकरी खायची आणि नंतर भात आणि सोलकडी. भात आणि सोलकडी. मला वाटतं कुटकोच खाता भाकरी. हो हो, हा सोलकडी ओतून घेणार आणि मस्तपैकी सोलकडी आणि भात. भात अर्धो घेतला. फिश खायचं म्हणून फिशचं हा, हे बघ क्लिप पण फिशचं आणल्या ना. हे बघा, जे ऐकत नाही आमचा खा तू. तर मंडळी आम्ही तिन्ही थाळीओ आहे आता. अरे शिकता तर मंडळी गप राहू म्हणून सांगतात. तर मंडळी हे आम्ही तिन्ही थाळीओ रिकामी केलं. आणि ह्याच्यात दीपाली आमचा एक नंबर इला, कारण दीपालीने थाळी बघा आमची चाटून पुसून अगदी साफ केल्या ना. आणि दीपाली एक सांगता की कधी इला असतं व्हेज थाळी घेऊन, एवढी टेस्टी लागली ते का मी. आणि चिकन थाळी पण भारी होती, कारण त्याच्यातलं चिकन सुक्का पण भारी होता. तर मी हे बघ खाली केलंय, पण सर्वात भारी साफ केल्या ना ती दीपालीने केल्या. फक्त कांदो आणि चटणी खाल्या. किती ते 200 ना 380. हां. आणि ह्या आमच्या जियान आणि भावीन ह्या बघा हाय विल्हेवाट लावल्या नाही. ह्याने काय केलं ना, मिक्स व्हेज सर्व अगदी ह्याच करून टाकल्या ना वाटतं. काय प्रॉन्स खाल्यान आणि डाळ भात खाल्यान. आणि ह्यानी प्रॉन्स खाल्यान आणि हे सोलकडी भात खाल्यान. आणि मी आहे चिकन आणि भात खाल्लंय. तर म्हणजे ओव्हरऑल सर्व भारी होता. तर आता ह्यांका आहे स्वीट हवा झाला, म्हणजे काय माझी पार्टीचा असंही वागतात दोघवली. माझी पार्टी नाही हा. तर ह्यांका आता काहीतरी स्वीट हवा. तर काय स्वीट आता बघतो आणि मागवतो. काय करणार आता, दिवसा तर लागणार. ह्यांका घेऊन येलंय ना मी, होय ना. तर चला ह्या आता त्यांना उचलूक सांगूया. हो, ह्यांका आता उचलूक सांगते. आणि ही दोघवली बघा कशी मॅड झालेली असते. तर हिला हा सिझलिंग ब्राउनी, त्याच्यानंतर जांभूळ शॉर्ट्स आणि हय गुलाबजाम विथ आईस्क्रीम. तर असा ह्या भरगतचं हय इलेला असा. आणि हय आत्ता हे आहे खाऊ घेतात जामून शॉर्ट. मी आणि दीपाली ह्या तिघवल्याने हय
खाऊक सुरुवात केलेली आहे, तुम्ही बघू शकतास. एकदम टेस्टी. भावी आहे काय खाता, हा बस सिझलिंग ब्राउनी खाता. थंड केल्यान मगाशी लय गरम होता, आता लय थंड केल्यान. ह्या बघा म्हणजे आईस्क्रीम प्लस केक ना, मस्तपैकी. आणि वर ह्या टाकू का हा आणखीन चॉकलेट. आणि ह्या आहे काय खाता, बापरे आईस्क्रीम विथ गुलाबजाम. गुलाबजाम गरम हा आणि आईस्क्रीम थंड, असा कॉम्बिनेशन जबरदस्त. हां आणि हय दीपाली जामून शॉट पिता. खरं सांगते, तुम्ही जर कधी आपल्या मी आहे कोलिका इलास काय नाही घेतलं तर चालत, पहिला जामून शॉट घ्या. आई शपथ एवढा जबरदस्त ना, तर एकटो माणूस 4 हे शॉट पित, एवढा घट्ट. हा बघा तुम्ही बघू शकता, हा बघा एवढा घट्ट आणि काय वेगळाच हा. बापरे खतरनाक लागता. हे बघ हा ज्या खाऊन बघशील ना तर तू परत परत मागशील. फक्त ह्या जरा हे मीठ लावलेला तर बाजूक करा, मीठ नको असला तर तुमका. बाकी ह्या भारीचा. दीपाली ह्याची टेस्ट बघ जरा. काय आला हां, तुम्ही काय आता ऐकत नाही तुम्ही लोक. सिझलिंग ब्राउनी काय, गुलाबजाम आईस्क्रीम काय, आणि या शॉर्ट्स काय. मजबूत पार्टी झालेली आहे तुमची, अक्षरशः मजबूत पार्टी झालेली आहे यांची. खरंच हे ब्राउनी आहे ना, ते लय भारी आहे. आमच्या भावीने एकट्यान संपवले ते, बापरे. आणि ह्या काय खाता शॉर्ट्स. हे शॉर्ट्स खरंच लय भारी आहेत, बापरे एक नंबर शॉर्ट्स आहेत. आता काय हे अल्टी पलटी गेलास की काय तू. आता हे ब्राउनी खाता आणि हे आता तू हे खाणार गुलाबजाम. आणि ह्या शॉर्ट्स माका काय नको बाबा तुमच्यात. मी तुमच्या तिघांतूर नाही, खायता खावा तुम्ही. तर आम्ही स्टार्टर, मेन कोर्स आणि डेझर्ट असं आम्ही 3 गोष्टी मागवलं. तर त्या 3 गोष्टीमध्ये सर्वच भारी होता, पण त्याच्यातला एक नंबर काय हा, त्या 3 मध्ये एक नंबर काय आता आम्ही तुमका सांगणार आहोत. तर पहिला आम्ही स्टार्टर मागवलो, त्या स्टार्टरमध्ये एक नंबर होता तंदुरी. आपली तंदुरी फुल मागवली होती, एक नंबर होती. आणि 2 नंबर का पापलेट होता, भारी होता. त्याच्यानंतर आम्ही मागवलो थाळीयो. त्या थाळीमध्ये व्हेज थाळी एक नंबर होती आणि 2 नंबर चिकन थाळी होती. आणि त्याच्यानंतर आम्ही मागवलं आहे डेझर्ट, आणि त्याच्यात एक नंबर होता माका जामून शॉर्ट्स आणि 2 नंबर काय होता सिझलिंग ब्राउनी. हा पण भारी होता, पण आपण 1 आणि 2 नंबर सांगितलं. बाकी सर्व भारी होता, पण 1 नंबर आणि 2 नंबर आम्ही सांगितलं. त्यामुळे कधी इलास तर जे आम्ही सांगितलं तर नक्की मागून बघा. हां तर हे आता आम्ही ह्या सर्व खाऊन झाल्यानंतर आम्ही जाणार आहोत ज्युडिओता ठाण्याच्या, कारण आम्ही कल्याणच्या आणि डोंबिवलीच्या ज्युडिओत फिरतच असतो रोज. तर आज म्हटलं आपल्या ठाण्यात गेलो तर ठाण्याचा बघूया ज्युडिओ. तर थंय जाणार आणि थंयसून आम्ही आपले पाय ताट करून डोंबिवलीत जाणार. तर चला लेट्स गो.